पेडण्यां 7 दिसाच्या गणपतीचे थाटान विसर्जन जाले। गणपती घरा आयलो केन्ना आनी गेलो केन्ना हे कळेच ना। गणपती बाप्पा मोरया फुडल्या वर्षी लवकर या एकूच जयघोषान विसर्जन जाले। पळयात काय खीण। श्री सिद्धिविनायक गणपती महाराजा वार्षिक पद्धतीप्रमाणे यंदा या ग्रस्ताश्रमामध्ये 7 दिवस तुझी पूजा अर्चा केलेली आहे। स्वामी समर्था मान्य करून घे। जर काहीतरी चूक माग झालेली असेल तर क्षमा कर। जर चुकून कोणाकडून वाईट शब्द जर बोलले असेल तर ते बी समर्था तुझ्या पायाखाली ठेवून त्यांना सर्वांना क्षमा कर। ही बाळ गोपाळ कामानिमित्त बाहेर जात आहेत, त्यांना चांगल्या प्रकारचं संरक्षण कर। त्यांच्या मनातील जी जी काही इच्छा असेल ती परिपूर्ण कर। नोकरी करतायत त्यांना चांगल्या प्रकारचे बढोतरी कर आणि व्यवसाय करतायत त्यांना चांगल्या प्रकारच्या पैशाला 10 पैसे प्राप्त करून दे। तशीच या वाड्यावरची बाळ गोपाळ जी आहेत ती मोठ्या संख्येने मोठ्या उमेदीने आपली भजन पूजन सेवा केलेली आहे। स्वामी समर्था त्यांची मान्य करून घे। त्यांना पण चांगल्या प्रकारचे आयुष्य आरोग्य प्राप्त करून घे आणि याच्याहून तुझी अशीच मोठ्या संख्येने जी जी काही कोणकोणाची मनातील इच्छा असेल ती सर्व परिपूर्ण कर समर्थ आणि सर्वांचं कल्याण कर आणि बरं कर। काढल्यानंतर काढू द्या। दिले का कोणा काय दिला जयाची सर्वांगी सुंदरा उठी शेंदुराची कंठी धके मा मुक्ता फळाची जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामनापुरती रत्नाखचिता फळा तुझा गौरी कुमारा चंदनाची रोटी कुंकुमे जळा हिरे धरिता मुकुट शोभातो भरा रुणुते नुपुरे चरणी घाल
शंकरिया जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते मन कामना प्रती लंबोदर पीतांबर मणिवर वंदना सुंद वक्र तुला त्रिनयना दासरा माता वट पाहे सजना संकटी पावावे निर्वाणी रक्षा वंदना जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन माते कामना प्रती गोवा 365 खातीर संदीप कामोलकार, नितीक्षा गावकार आणि शिवानी सांगेलकार.